काय बोलतात, तुम्हाला पण असे खुसखुशीत शंकरपाळ्या बनवायच्या? तर चला बघूयात कशा बनवायच्या. तर त्यासाठी मी हा ग्लास घेतला आहे, त्यानेच सगळं मोजून घेतलं आहे. म्हणजे दूध घेतलं पहिले, त्याच्यानंतर साखर ती छान मेल्ट होऊन दिली ना, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप ॲड केलं, ते पण त्याच ग्लासाने. हे मिश्रण मी छान थंड होऊन दिलं 10 मिनटं आणि त्याच्यामध्ये लागेल तेवढा मैदा घेऊन तुम्ही पाहू शकता छान पीठ मळून घेतलं. ते 5-10 मिनटं रेस्ट करून ठेवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात छान जाड अशा चपात्या हे करून घेतल्या आणि त्याच्या थोड्याशा जाडसर ठेवायच्या, म्हणजे शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या छान खुसखुशीत होतात, त्याला छान लेअर पडतात. डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. आणि त्याच्यानंतर ह्याला छान तळून घ्यायचं, ते पण तेलामध्ये. नक्की